9 10 केवढा बघा मस्त. तर ह्या सगळ्या घेऊन आम्ही आता चाललो. आता हळूहळू हळूहळू होडी नेतलो होलय सृष्टी होलवतला आणि एकदा मासे धरूक लागले काय. नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो, आज आम्ही इलो खाडीत आणि आज जातो आम्ही मासे पकडू. काळुंदरी मासे. माशाक जाम टेस्ट असतं, त्या पापलेटासारखं लागतं तो. तर आम्ही आज ते पकडूक जातो बॅटरी घेऊन, म्हणजे जे लँडिंग नेटने पकडतो ते. तर मी असं आहे आणि सृष्टी पण येतं. आज बऱ्याच दिवसांनी सृष्टी येता नदीत. तर जाऊया. आपली ही होडी असं आहे बघा, आणि अजून पाणी सुकाचा बाकी आहे. तर चला बघूया आपल्याक आज किती मासे गावतात आणि जिताड वगैरे काय गावता काय बघूया. गावात नाही गो जिताडो? हां, गावलो तर गावात म्हणता. बघूया चला, गावलो तर चांगलीच गोष्ट. तर चला जाऊया. अजून वेळा काळोख पडलं की नंतर आपला काम चालू करायचं. तर तोपर्यंत जाऊया हळूहळू हळू पुढे जायपर्यंत, नदीत जायपर्यंत काळोख पडतो. चला ओके, जाऊया ना. जिताडो गावात, जिताडो गावात होय, बाकी महाराज ना. होडी अशी कशी राहू वर जाऊन वाकडे तिकडे पाणी सुकल्यामुळे. चला बघूया. तसं सृष्टी आता असाच बसवतोय होडीत आणि नेतोय. आता तुका होडी हलवची हा. चल चला मित्रांनो, आम्ही आता चाललो. पाणी खूप हळूहळू सुकता. तर बघूया आपल्या काय आता गावता काय. आज आपले ड्रायव्हर असत, हे बघा. ह्याकडे जाऊचा, इकडे ड्रायव्हरांका दिशा दाखवची लागता. चल बघूया. मासे गाव होया, खूप दिवसांनी येतोस तू. नाही गावले तर मग जबाबदार तू. मासे नाही गावले तर आम्ही बॅटरी वगैरे घेतलं. डोक्याक लावची बॅटरीची असतं ते बघा, अशी बॅटरी घेतलं. आपलं लँडिंग नेट हा, हँड नेट. आणि ही आपल्याकडे एक आकडी. आणि आपल्याकडे अजून एक बॅटरी आहे ज्याचा प्रकाश खूप पडता बरोबर. हे बघा, ही एक बॅटरी आपली. तर ह्या सगळ्या घेऊन आम्ही आता चाललो. आता हळूहळू हळूहळू होडी नेतलो होलय सृष्टी होलवतला आणि एकदा मासे धरूक लागले काय मग माझ्याकडे होडी होलवतलंय मग मीच, आणि मासे धरतलंय मीच, आणि मग कॅमेरामॅन सृष्टी. तर बघूया आपल्या किती गावतात आज. नशिबात हत काय नाही ते. पाणी भरपूर दिसता, तर ट्राय करूया. उशिरा होता ना, लकीक सांगते तर इलो असतो म्हणतो. आता हे दोघाच जण गेले म्हणतो. तर जाऊया. पैकी काळोख पडला आणि आता आपण मासे धरूक चालू करूया. तर आता मी मोबाईल देतोय सृष्टीजवळ. सृष्टी पण दिसणार नाही, बसला आता बघा. बॅटरी पेटवून दाखवतोय. आता आपण सुरुवात करूया. आता मोबाईल पकडताना सृष्टी आणि मी होडी हलवतले आणि मासे पकडतले. पाणी अजूनही अरे रे जाऊ, काळुंदर उडाला बघलं, कसला उडाला बघलं. ताबतकडे गेला, हट हट परत गेला. भियाला आता आमका म्हणता येतो जातोय मी, पळतोय म्हणता. तर चल सुरुवात करूया ना. ओके चला, पुढे बस पुढच्या फळीवर आणि फलटी सारखे ठेव. चला मित्रांनो, थांबा दिसत नाही. शोधूक घेऊया आपण. बॅटरी पेटवलंय हे. ती बॅटरी पहिली पेटवू नको, आम्ही सांगलंय काय पेटव, नाही तर मग ती पळतं एकदा. आधी सुरुवात करूया. लांब लई जाऊया नको आधी, पाणी असं भरवतं वाटणार नाही सुकाचं. दिसला बघूया गावता काय.
याला बघूया. पण ठीकच. छोटा सुरुवात तर झाली. बघूया आता. ते पुढे आवाज येईल. सुरुवात झाली आपली. बघूया आता. पाणी काय सुकलं नाही. पाऊस लागता. आणि आता पाऊस येतो त्यामुळे गॅरंटी कमी वाटते आहे. बारीक बारीक लागतं. बॅटरी माता दिसा पाहिजे. मस्त जिरा भाई तर ओढी दिसला का काय? भारी येत आहे ना. ओढी उडी मारला. थांब थांब थांब. तिला हो हो गावला. बरा ढकला ते काकडे परत गेला का माझ्याकडे बरा ढकलला. पायाक माझ्या लागा माका रंगवून टाकताला. ढकलते ते का पुढे. थोडी पुढे घ्या नाही तर जात. टाकावे माझ्या पुढे टाकू नको. मोठा रंगवून ठेवता. मस्त मोठा. आणि आता खजाळला ना पाणी. बॅटरी बंद करते बघा. दिसला तर बघा. कोट काढ.
काटकात होता ना. काटकात होता बघा. कसलं नग गावलं हो. बरोबर. शिकाण ठेव शिकाण ठेव. माझ्यापासून काहीतरी शिक गोवाकडसून. तसे मासे धरायचे. झाड बघ केवढा मोठा. होय. सावळी किती देतात ही झाडा. ही झाडा तोडायची नाही. तर मित्रांनो आता इलिया भरते आणि आता गॅरंटी कमी, कारण पाणी शाप सुकलाच नाही. ॲक्च्युली सुका तर शाप पाणी तर पाणी तितक्याच सुकलं नाही पावसामुळे माकडचा. आता हळूहळू भरती वाट झाली आपल्याला. 5 काढून तर गावली पण जाता जाता बघूया काय गावलं तर गावला देवा काळजी. बरोबर. होय. हळूहळू असे शोधीत जाऊया. पाणी बघ किती ह्याच्या खाली व्हायचं शाप पाणी तरच मासे गावतात. फुलला पाणी. वरती येईल ह्या का पाणी चालक लागलं. गावला. शिवण गावला. तेव्हा गेला. पळाला. हा भाऊ मस्त होता ना. बाजूला पळाला भाऊ. भरती इली. सारखा तसाच नाही हे मराठीचे काटे ना दुनिया खा बघूया ट्राय करूया. गावला तर गावला वाटणार नाही तर पुढे पळताना. बडी पाठी. गेला खाली येला त्याने. आता लागणार नाही ना शिस्ती. झाडा आत ना काय नाही आख्या लागे ना खाली ह्या आहेत ना खाट करता काटे लागत. मोठा होता गो. ते होडीत सरळ झाला. होडी पाठी जाता भरती आहे ना.
केला गावला नशीब. हा बरं सगळ्यात मोठा आता गावला होता ना. सगळ्यांका हलवतला. काय म्हटलं तरी बरी आमका गावली. होय अगदीच नाही असे नाही प्रत्येक शक्यतो गावलंच ना. काशी जागा होते हे पण गावली. काटे हाताक लागतात. वर जाऊन रवली असते काय. तोंडार उडी नाही मारल्या. भारी बरा बरा एकदम भारी एकदम आपण केला उडी मारल्या. याचे पण कधी झाडाचा कडे जण कडे जातात. जाते ती तिला माझ्याकडून त्याकडे जा त्याच्याकडे जा बाय लागत हातात. केला तयार या का तुकाच रंगवून देत. बारक्या बरं होडी थांबणार नाही ना. बघूया पुढे जिताळू काही दिसलो ना. बॅटरी बंद कर तुम्ही काहीतरी ठोकतलंय. तर मित्रांनो आता आपल्याला एवढी तर काळुंदरा भेटली आणि आता गॅरंटी कमी कमी म्हणजे नाही म्हटलंच तरी काय नाही. कारण आता येईल भरतीचं पाणी भरपूर येईल. भरपूर म्हणजे भरपूर. त्यामुळे आता गावाचीच नाही त्यामुळे आता इतकीच घेऊन घरात जाऊया. परतच्या वेळात बघूया आपण नेक्स्ट व्हिडिओत कधीतरी बघूया मोठी जिताड वगैरे गावचा काय तरी पण जाता शोधीत जाऊया. बघूया ट्राय करूया ना. होय बॉयटा बघ कशी ओळखतो. पुढे आतमध्ये घ्यावा. दिसत
तर गावाला या गावाला दुसरा मुली गावतात गावाला तर बाजूला पळायला काय नाही गेला तर काळूंदार मी बोललो आणि मग वर्षात तू बोलला आणि गेला मग गेला पायार आपताना आख्यात लाव जागा नाही अंक अंग नाही काढलं पायार आपताना गेला ना अंग म्हणजे येऊन तोंडावर बसताला माझ्या तुका सांगा अंग म्हणजे दिसतच नाही माका ठेवला मारायला भरीक भर ओढी जातात तकडे तकडे वडी लागली इकडे तिकडे लागून बारीक केले तिसरा हातात नाही त्याचा चपरे लक्ष होय गो लक्ष होय तर अरे की मोठा कळा होया तुमका मोठा बॅटरी पेटवलं गेला की काय आधीच पेटवलं पेटवलंय नाही दिसतं ते ना त्यांका माका दिसणार नाही ना एकदम कमी पाणी त्यात घालवलं उडी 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 केवला वडी थांबत नाही काठी काय होती ती बघा पाठी गेली ती गेली पाठी लाईट पेटवलंच नाही जाता म्हणून नाही तशी पटकन नाही आली आधी का पाणी कमी असताना
पटकन प्रकाश पडता ना त्यांच्या. आणि आता ही चालू हे झाली बहुतेक थांबलेली नाही. बहुतेक मागासच्या गेला. होडी पुढे घ्यावा. रंगवलेली माका टाका. बॅटरी पण करते त्यामुळे दिसत तीन तर नका जा दिसला सगळ्यात मोठा तो 80 तरी लांबून लहान होता असा बंद करते आधी बॅटरी. ओढून घ्या आधी ओढी ओढून घ्या. पाठी येतली परत ओढी. कोणा सांगता थोडी धरलंय आता पटकन घ्यावं ते का येऊ का मग पटकन जाणारच द्या माझ्याकडे. गावला छोटा गावला टाबू सगळीच मोठी होती कधी गावची. आशा आशा पाय घालू नको.
मस्तच अशी मोठी होईल सणसणीत. अरे जाम. उडी पुढे घेऊन राहा. घावला येता येता केवढा हा बघ दिसला दिसला. ते बघ आता ते बघ. हा चप्पट आहे बघ. चल मग घरात येता येता गावली थांबा जाऊ नको. हेच राहुल आता झाडात जाऊन. तर मित्रांनो आम्ही आता येऊन पोचलो बांधावर हे बघा. आणि आता बघूया आपल्या किती काळुंदरा गावली ती मोज. हा कोयतो आपण तू एक असं नाही असं दे चल. तर काढल्यान म्हाका वाटतं आता सुट्टीच करू घेता वाटतं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 17 18 19 19 20 21 22 23 24. मागच्या टायमापेक्षा या काळुंदार कमी गावला. मागे 25 गावत होती ना. 24 गावली. जायता उडान बाहेर तसा नाही. तसा नाही धर असा सृष्टी काय काळुंदार गाव तसा तरी धरला ना बाबा. ते धरलं जायत बाहेर तसा उडी मारून धरलंय करतो नाही. कोयतो टाकात मध्ये. चला मित्रांनो आता जाऊया घरी. डबो बिबो घे काय तर. चल उडी बांधा थांब मी जाते आधी वरती. तर मित्रांनो आम्ही आता येऊन पोचलो बांधावर आणि आता चाललो घरी. आमचं 24-25 काळुंदरा गावली. बऱ्यापैकी गावली. अजून पण गावली असती पण भरती इली आणि जोरात पाणी इला त्यामुळे जास्त नाही गावली. ठीक आहे एवढी तरी खूप झाली. तर हे व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर बाय बाय, गुड नाईट.